नमस्कार फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जो काढा दिसत आहे फ्रेंड्स, हा काढा आहे आपल्या छातीमध्ये साठलेला कफ, वारंवार होणारी सर्दी, खोकला यावरती लगाम घालण्यासाठी हे मिश्रण मी बनवलेलं आहे। आयुर्वेदिक असं आहे फ्रेंड्स। याचा वापर तुम्ही एकदा केला तर तुमची भरलेली जी छाती आहे, तुमच्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो एका रात्रीमध्ये जाण्यासाठी अत्यंत रामबाण असा काढा हा आहे। तर फ्रेंड्स, हा काढा मी कसा बनवला, त्यामध्ये कोणकोणते घटक ॲड केले, तो किती प्रमाणामध्ये सेवन करायचा, केव्हा करायचा, या सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हा उपाय करण्यास अत्यंत सोपा जाईल। चला तर मग आता आपण वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया। सध्या जोरदार थंडी सुरू झालेली आहे, यामुळे अनेक लोकांना सर्दी, खोकला, ताप अशा ज्या समस्या आहेत त्या आपल्याला सर्रास दिसून येत आहेत। वातावरणातील बदलामुळे जर आपल्याला सर्दी, खोकला, ताप झाला तर त्यासोबतच आपल्याला एक मोठी समस्या येत असते, ती म्हणजे आपल्या छातीमध्ये कफ होत असतो। सर्दी झाली की आपल्याला कफ होणं हे साहजिकच आहे फ्रेंड्स। हा जर आपल्या छातीमध्ये कफ झाला तर आपल्याला खूप त्रास होत असतो। वारंवार ठसका लागणे, वारंवार खोकल्याची उबळ येणे, घशामध्ये खूपच खवखव होणे किंवा घशामध्ये खूप दुखणे, या ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत या समूळ नष्ट करण्यासाठी फ्रेंड्स मी तुम्हाला अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आज बनवून दाखवणार आहे। या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे घटक दिसत आहेत हे आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत फ्रेंड्स। काही लोकांना सर्दी किंवा थोडासा ताप आला तर ते लगेच हॉस्पिटलमध्ये जातात, डॉक्टर त्यांना टॅबलेट्स देतात आणि त्या टॅबलेट्समुळे आपली सर्दी किंवा ताप हे जे आपले छोटे छोटे आजार आहेत पटकन बरे होण्यासाठी टॅबलेट्स उपयुक्त ठरतात, परंतु त्याचे आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम होत असतात फ्रेंड्स। म्हणून जर आपण या छोट्या छोट्या आजारांना आपल्या स्वयंपाकघरातील वस्तूंपासून जर तुम्ही योग्य प्रकारे त्यांच्यावरती उपचार केले तर तुमच्या शरीराची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती कित्येक पटीने वाढण्यासाठी देखील या घटकांची तुम्हाला मदत होणार आहे। तसेच आपल्या घरातील वस्तूंपासून आपण सहजतेने आपले हे आजार छोटे पळवून लावू शकतो। या ठिकाणी मी 6 काळी मिरी घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा गूळ घेतलेला आहे फ्रेंड्स। आपल्याला त्यासाठी लागणार आहे 1 ग्लास पाणी। या मिश्रणासाठी आपण हे सर्व जे घटक घेतलेले आहेत ते आता मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे फ्रेंड्स। या मिश्रणाचा आपण वापर सकाळ आणि संध्याकाळ असा 2 वेळेस जर केला तर तुमचा जो कितीही साठलेला कफ आहे, तुमचा वारंवार येणारा खोकला आहे, खोकल्याची उबळ आहे, घशातील इन्फेक्शन आहे, कोरडा खोकला असू द्या, कफाचा खोकला असू द्या किंवा तुमच्या ॲसिडिटीचा जरी खोकला असेल तरी देखील तुमच्या खोकल्यावरती यामुळे लगाम बसणार आहे फ्रेंड्स। या ठिकाणी हा 1 ग्लास पाणी घेतलेला आहे, ती मी या पातेल्यामध्ये ॲड करत आहे। अत्यंत साधा सोपा उपाय आहे। या उपायाच्या मदतीने आपला खोकला एकाच रात्रीमध्ये नक्कीच जाणार आहे फ्रेंड्स। आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटे हे मिश्रण आपण उकळवून घेणार आहोत फ्रेंड्स। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी गॅसवरती हे छोटं पातेलं ठेवलेलं आहे आणि आपलं हे मिश्रण थोडं थोडं उकळण्यास सुरुवात झालेली आहे फ्रेंड्स। कमी गॅसवरती आपण 5 मिनिटे हे मिश्रण व्यवस्थित बनवून घेऊया फ्रेंड्स। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण या मिश्रणामध्ये जे घटक ॲड केलेले आहेत त्याचा पाण्यामध्ये रंग उतरण्यास सुरुवात झालेली आहे। आपण कमी गॅसवरती हे 5 मिनिटे व्यवस्थित उकळवून घेऊया फ्रेंड्स। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण व्यवस्थित खळखळ उकळत आहे। आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे। मी आता गॅस बंद करून घेते। तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाचा पूर्णतः कलर चेंज झालेला आहे, म्हणजेच या घटकांमधील जो अर्क आहे तो आपल्या पाण्यामध्ये पूर्णतः उतरलेला आहे, म्हणजेच आपला हा काढा पिण्यालायक झालेला आहे। चला तर मग आता आपण गाळून घेऊया फ्रेंड्स। आपण आपला हा काढा गाळून घेऊया। अत्यंत उपयुक्त असा हा काढा आपल्या खोकल्यावरती एक रामबाण इलाज आहे। आपला खोकला एकाच रात्रीमध्ये नक्कीच गायब होणार आहे। हा उपाय फ्रेंड्स तुम्ही सकाळ संध्याकाळ करू शकता। सकाळी उपाशीपोटी करायचा आहे आणि जर तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे। जर तुम्ही हा फ्रेंड्स रात्री झोपण्यापूर्वी उपाय केला तर तुमचा खोकला झटपट जाण्यासाठी याची मदत होणार आहे।
जर तुम्हाला वारंवार खोकल्याची उबळ येत असेल, जर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी वेळ नसेल, तर तुम्ही गुळाचा एक छोटासा खडा खायचा आहे आणि त्यानंतर कोमट पाणी प्यायचं आहे. याने देखील तुमचा कफ नक्कीच पातळ होण्यासाठी मदत होणार आहे. फ्रेंड्स, अत्यंत उपयुक्त असा हा आपला आयुर्वेदिक काढा रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जो काही अनुभव येईल तो कमेंट बॉक्समध्ये जरूर मला कळवा. जर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नवीन विषय असं मी लवकर येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.